नमस्कार. नांदिवली देसलेपाडा रस्त्याच्या दुर्दशेवर बनवलेल्या आमच्या व्हिडिओची दखल घेऊन तात्काळ रस्ता दुरुस्तीचे काम सुरू केल्याबद्दल आम्ही संबंधित अधिकाऱ्यांचे आणि कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. सामान्यांच्या त्रासाची आणि वेदनेची जाणीव ठेवून इतका जलद परिणाम दाखवल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. नागरिकांचे विश्वास जपल्याबद्दल आपले आभार. चला एकत्र येऊया. #खड्डेमुक्त डोंबिवली या आपल्या ध्येयात सहभागी होण्यासाठी आम्हाला इंस्टाग्राम वर फॉलो करा आणि YouTube वर सबस्क्राईब करा. धन्यवाद. लढाई लढू मातीसाठी रगड्या मनकटाच जोर लावून